विद्यार्थी मित्रांनो आपल्या लांबी या घटकावर आधारित प्रश्न पत्रिकेमध्ये कसं उदाहरण येतं ते आपण एक पाहूयात. या ठिकाणी उदाहरण आहे, एक विमान एका तासात 980 किलोमीटर धावते तर ते विमान एका पूर्ण दिवसामध्ये किती अंतर दूर जाईल. त्यासाठी आपल्या चार पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे 980 किलोमीटर, दुसरा आहे 9800 किलोमीटर, तिसरा आहे 11760 किलोमीटर आणि चौथा आहे 23520 किलोमीटर. या ठिकाणी आपलं उदाहरण नीट वाचायचं आहे कारण उदाहरण खूप क्लिष्ट असतात. या ठिकाणी विचार आपलं एका पूर्ण दिवसामध्ये, एका पूर्ण दिवसाचे तास किती असतात तर 24. मग आपल्याला या ठिकाणी क्रिया कोणती करावी लागेल, एका तासाचं अंतर दिलेलं आहे आपल्याला काढायचं 24 तासांचं, म्हणजे या ठिकाणी एकावरून अनेकाची किंमत काढायची आहे. या ठिकाणी करावं लागेल गुणाकार. मग एका दिवसाचे तास, एका दिवसाचे तास 24 आहेत, या ठिकाणी गुणाकार करावा लागेल. गुणाकारामध्ये 980 गुणिले 24, 400, 48, 32 ला 2, 3, 4 9 36 39, दशक स्थान अंक आहे म्हणून फुले 200, 82 16, 1 92 18 1 19. आता याची आपल्याला करायची आहे बेरीज. 0 0 0 2 2, 9 6 15 5, 1 9 1 10 3 13, 1 1 2. या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 23520, म्हणजेच आपला पर्याय आहे 23000, पर्याय क्रमांक 4, 23520 किलोमीटर अंतर एका दिवसामध्ये विमान कापणार आहे.